आईच्या गावात कोण सीआयडी वालेसनी फोन करतो. हॅलो, मी एसीपी पदुमा बोलतोय. आपलं एसीपी प्रद्युमन बोलतोय. काय एसीपी, तुझ्या बांध प्याला काना लावून बोललेलं का? फोन तिकडे फोन उचल. इसका मतलब समझे दया, माझी अजून झोप पुरी नाही हुई है. ए चमन, तुझी झोप पूर्ण झाली हा? ही बाटलीचा परिणाम आहे. रातच्याला जरा कमी प्यायची. अरे नालायक बोडी के रघो से पीछे नीचर को. हाय एसीपी, बोल उचला लवकर, इमर्जन्सी असेल एखाद्याला. हॅलो एबीसीडी प्रद्युमन, एसीपी प्रद्युमन बोलतोय मी. हॅलो साहेब, इथे एक माणूस दुसऱ्या माणसाचा खून करायला लागलाय. काय मग खून करून झाले सांग, मातीला नाहीतर उत्तर कार्यालय येतो. आपल्या येतो येतो. कुठल्या एरियात खून झालाय? बाबुटा पाण्याच्या घरापाशी आला लवकर. हा ओके ओके. काय झालं एसीपी? एकाच्या घरात बारसा आहे, जेवाय बोलली आपल्याला. बरोबर चालू तू खून झाला काय तर म्हणत होतो की? हा खून झाला खून. अभिजीत तू दाढी काढ, गाडी गाडी काढ. तुला दाढी ऐकायला काय? होय मी दाढीच म्हणलेलो. गाडी काढतो. गाडी ना आपल्याकडे, हप्ता भरलेला नाही म्हणून वडून निघल्या. चालत गेलं पाहिजे आपल्याला. एसीपी नाटकी बास करा, चाल लवकर. ठीक आहे चालत जाऊया शाबूजी. अभिजीत नाव आहे माझं. हा अभिजीत चालत जाऊया. चला एसीपी, तुझ्या बाणाची चड्डीवर आलं होतं का? अरे पॅन्ट भिजली. कशाने भिजली? रात्री दारू पिला चड्डीत. मुतला काय? नाही दारू सांडली. दारू सांडली मी? मला वाटलं मुतला. ती नव दाई कुणाचा घालून आलायसा? हे माझ्या नातवाचा आहे, माझा घावना म्हणून आणलाय रडून रडून. हा रडायची मापाचा. चला चलो सुट्टी. हळू हळू. दया आणि जेठालाल. अभिजीत. हा वही, तुम्हाला एक सल्ला देतो. पावसाचा दिवस आहे, ती जपून चाला, नाही घसरून पडची. बरोबर चालते चला. हा यो माझा बूट धर, बुटाने घसरलो मी एकदा. बरोबर चला चला, उशीर झाला. हा सुट्टी द्यायची नाही. हम बहुत आगे आम्हाला शिकवतो. धुंडाव पडला ना का धार दिशी? उचला मला. हळू हळू इतर आपण तू करा. सुजला येतो बुट देतो. मग अशीच बुट घालाय नाही, काढून दिला आमच्याकडे. चलो गडबड करो लवकर. चलो कुठं बघत नाही, ती लक्ष नसताय. चलो मला ज्ञान शिकवून तू धडकलास का? उचलो डाम कुठे आणला वाटत येऊ? डाम वाटत नाही, तू धडकलास मला. चल सकाळी उतरलेलीच नाही. इथल्या बोळात ना जाऊया, म्हणजे लवकर पोहोचल. आपण कुठे मसनात पोहोचेल? म्हणजे काय कुत्र्याला चावकाय, डेंजर आहे चावकाय. इसका मतलब समजे इब्राहिम बाबा. चुना पुडी गायचा. अभिजीत अभिजीत नाव आहे. इसका मतलब समजे बाबीजी. अभिजीत दया कुत्रे को डरताय. डरताय मी चावलं म्हणजे कळेल डरताय किती. मी आहे चला का नाही कर पुढच्या तोंडाला लागबो तू. निघला मग. गंमत केली मी. गंमत केली तुम्हाला, फाटली होती. चला गंमत केली म्हणते. चला चला लवकर, दिवसा बरोबर पोहोचलं पाहिजे. एसीपी चला पाय उचला. एसीपी दया हे पोरगा सायकल लगा की मुतने गया है, इसका मतलब समझे. तो पानी लय प्याला असेल त्यामुळे मुतला आला असेल त्याला. चला अरे मूर्ख बोडे के उसकी सायकल लेके पळते. आयडिया भारी आहे. एसीपी सीआयडी वाला आपण आहे. उठो रुको. साहेब त्याला आताच मारून कोणी पळून गेलाय. ओ माय गॉड. गॉड असते ती. ओ माय गॉड. साहेब ही अजून जिवंत आहे.
ओके रुको बडीशेप अभिजीत अभिजीत साहेब वाचू आम्हाला दवाखान्यात ने हां मला सांग तुला कोणी मारलं कशाने मारलं अण्णा सावकारान मारलंय मला साहेब दवाखान्यात घेऊन जा मरली हो चला रुको जरा मुझे चौकशी करने दो मला सांग तुला कशाने मारलंय चाकूने मारलं का कोणत्याने मारलं चाकूने मारलंय मला तुझे कैसे पता चला इसका मतलब समझे तो या खूनी से ने किया है फांसी होगी तुम्हें ए चमन खूनी हजार साल नहीं है कैसा क्या ला तुझी रात चूत तले ले का ही बरबर ए चाकू को डाइट हो साहेब यो बगा चाकू शाबास कारखानीज कादर खान अभिजीत अभिजीत साहेब दवा खाने तो नहीं तो मर रहे मैं चुप बैठो नहीं तो फांसी होगी तुम्हें अरे दिवा काई साला माजा नवराला यो कौन है तुझा नवरा इसका मतलब समझे भैया ये इसकी बाइक को है अरे वाह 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 कसला शोध लावला अरे चमनी एसीपी इजा हो नवरा मले ही बाइक को असणार की मावशी असणार आहे तवा मावशी कुछ तो गडबड जरूर आहे ओ गबस तुम्ही काय झाले माझ्या नवऱ्याला तुझ्या चाकूला नवऱ्याने मारलंय तुझ्या नवऱ्याला सावकारण चाकूने मारलंय माझ्या नवऱ्याला दवाखान्यात घेऊन चला आधी तुम चुप बेटा बाजूला उभा राहो तुझ्या नवऱ्याची चौकशी केल्याशिवाय दवाखान्यात नेता येणार नाही मावशी बाजू थांबा तो बताओ तुम्हाला खून कैसे हुआ मी सांगतो याच्या पोटात 10-12 वेळा मारलं चाकूने तुझे कैसे पता चला इसका मतलब खून इसी ने किया है खून नाही फोन केलेला देखा कबूल झाला खून केलेला आहे अरे कोण नव फोन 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 केलेला मग तुया इसका मतलब समझे दया भाभी ए भाभी कुठे काढलं नुसतं दया नाव आहे माझं इसका मतलब समझे दया कोणीलाय हुशार असणार आहे ओय साहेब पर मला सांग त्याने चाकू कसा मारला सांगतो की असा चाकू धरला ना असा असा मारला कसा असा ए सिपी मेली अरे तुझी उसली मालकी तू मावशी सोडा मला एसीपी काय चावते जागावादी हरलय बेकार सफर पडलेला मला एसीपी जागावा आणि मी धार काढून आली दूध घालणे आजवा तेवढे अरे तूच दूध घालले इंद्रजी अभिजीत नाव आहे माझं अभिजीत हॅलो हॅलो आऊ साहेब माने गल्लीत या लवकर लय मोठी इमर्जन्सी आहे काय ओके आलोच बरोबर आल एक इमर्जन्सी आहे चल लवकर बरोबर मी पण येऊ काय हा चल चल अमृतपुरी अब काय नाव आहे खरडा हा खरडा तू पण छे ए खरडा पाहिजे का म्हटले हा पाहिजे देखी हा त्याचं नाव अभिजीत आहे चला देतो चला ए किटली ठेव चल लवकर उशीर चलो बंदूक चलो चलो बंदूक दे मला तुझी आता सी आय डी या या साहेब बोला मॅडम काय इमर्जन्सी अहो काय नाही माझं बारक पोरगलय रडतंय त्याला भ्या दाखवायचं होत काय एवढ्या कामासाठी बोललोय आम्हाला अहो दाखवा की भ्या लय उपकार होतील तुमचं ए जॉलीवर भ्या दाखव जरा पोरला अभिजीत नाव आहे माझं बर बर अभिजीत दाखव भ्या ओ तिन्ही नको तुम्हीच दाखवा भ्या इसका मतलब समजे दया माझी पॉवर जास्त आहे म्हणून पोराला भ्या दाखवायला मला बोलू इथे पॉवर बिवर काय नाही घुबड्याच्या तोंडाकडे तोंड दिसतंय तुमचं म्हणून म्हणलं तुम्हीच भ्या दाखवा तुझ्या तर आता डुसके शांत व्हा शांत व्हायसी दाखवला असता आज तिला मारून टाकलीसी एसीबी शांत घ्या मी काय घुबडा का दिसतो मी नाही नाही तुम्ही तर जंगलातल्या वाघा का दिसतोय माकडा का दिसतोय काय चक्र आता तयार हॅलो मेहने बोला की हॅलो दाजी माझी एकावर जोरात भांडणं झाली ती काय तो थांब तिथं तयार ना अभिजितला पाठवतो तुम्ही पण या की दाजी नाही नाही माझं जरा महत्वाचं काम आहे ठेवू का दया अभिजित जावा माझ्या मेहुण्याची एकावर बांधणं लागली ती माझ्या मेहुण्याला वाचवा दुसऱ्या ठार मार जावा येस सर हा ओके हॅलो एसीपी टार्गेट आमच्या समोर आहे सांगा कोणाला मारायचं त्यो पिवळ्या शेटवाला दिसतोय का त्यो माझा मेहू नाही त्याला वाचव दुसरा लाल शेटवाला दिसतोय त्याला मार आय एसीपी आम्ही पिवळ्या शेटवाल्यालाच मारला दचकदेत कशाला बोलतोय आज अरे सुकायच्या आता बाईक मारणार मला सोडणार नाही आता काय टेन्शन घेऊ नका शर्टाच्या आतला बदल करतो त्यांच्या म्हणजे बाईक मारत नाही तुम्हाला कॅम्प नाही शाणा छापून एसीबी प्रद्युमन बोलतोय साहेब अण्णा चिंबुरीच्या घरात खून झाला या लवकर दया चला लवकर खून झाला चला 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 आ
अन्ना चिंबोरी दारुगड दारुगड अन्ना चिंबोरी दारुगड दारुगड भाई दारुगड अन्ना चिंबोरी दारुगड अन्ना चिंबोरी उग्रदार आय ला कोण आले सका सका रे दया तोड तो दरवाजा ठीक आहे पळत येऊन तोडतो हे उसनाऱ्या कोण आहे तू तर पिटलंस ना असं ए अन्ना चिंबोरी तो तर लाड भारी आहे माकडानो कोण आहेस तुम्ही सीआरडी वाला आहे मी काय सीडी बीडी नको लागा वाटला अरे बकऱ्या सीडी वाला ना होय सीआरडी वाला आहे मी म्हणजे पोलीस आहे मी सुक्कायचा मला गंड तुम्ही लागा वाटला अरे माकडाई बघ माझा आयडी कार्ड सुक्कायचे रेशन कार्ड आहे वय वय आणि थांब एक मिनिट हे बघ माझा आयडी कार्ड हो पोलीस साहेब काय झालं तुझ्या घरात खून झाला असं कळलं आम्हाला काय कोणाचा तेच बघणार आहे तुझ्या चड्डीची झडती घेऊन आपला घराची झडती घेऊन चला कम ऑन बॉयज चला अन्ना चिंबरी आता उठतोस तुला आता मामा नमस्कार नमस्कार मामा कौन है बे ये मामा यू माझा मामा इसका मतलब समझे ना या ह्याच्या आईचा भाव है ये भाव हाय सीपी माहित आहे लेशा नाहीसा आपल्याला डेट बॉल हुडकायचा आहे ती हुडकूया आधी चलो फिर ढूंढो उड़को कुछ तो पुरावा काढो डेड बॉडी काढो इकडे अंदर आओ ढूंढो उड़को काय डेड बॉडी ए उधर मत उधर जा उधर उड़को अरे ठेव तिथे पैसे सॉरी सॉरी काय राव जाईल तिथे आवरू काढताय ढूंढो किचन में जाओ इधर उधर जाओ पुस्तक वाचते हे का नुसते आले शोला वाचतेस का नाही वाचतो की हुडको हुडको ढुंडो अरे हे झाली काही भूक लागल्या जेवण पाहिजे आता हा बरोबर बोललास मानिकचंद अभिजीत हा अभिजीत ऐ अन्नाच्या बरी इथं राव बोला की जेवायला काय का अहो बायको मारला गेली आण खायला मलाच नाही मग तू जेवण करू दे आम्हा सगळ्यांना अहो जेवण करायला चपाती करायला पीठ नाही बघा नुसतं गहू जायचे हो मग गिरणी जाऊन धोडा जा गिरण बंदाय 4 दिवस झालं अहो आता पीठ कसं करायचं ए दया कुछ तो आयडिया निकालो इकडे बघा काय काय इच्छा गावात 2 मिनिटात पीठ झालं की हा तशी पावरचा एसीपीच्या हातात पीठ झालं आता चपात्या करतो अहो पण कणिक मला येत नाही की सर बाजूला बुरट्या काय तर आयडिया करतो दया कुछ तो आयडिया निकालो हा निकाल जाऊ मुझे भी भुका लागले ते आता एसीपी मशीन द्या इच्छा गावात जोरदा की मशीन 2 मिनिटात कनेक्ट म्हणून झाली सगळं बारीक करतो आपण येणार बरं आता चपाती करायचे साहेब कणकीत मीठ टाकायचं आहे तो पण काढा की टेन्शन घेऊ नको एसीपी मशीन एक मिनिट हिचं पण हिचं पण हा निघलं बघ हा विषय आलास त्याचं पण गावात हा चलो चपाती करो आवर लवकर चपात्या करून फडक्यात बांधून दे तर आम्ही बाहेर आहे चल दया तू पण चल शाजी बापू अभिजीत अभिजीत चला डेड बॉडी तर मिळाली नाही बरं ठीक आहे येतो आम्ही मामा चलो काय केले अरे मी तर फक्त टच केला ह्याचा उसाडला एसीपी येऊ तर मी आलाय तुझे कसे पता चला फासी होगी तुम्ही फासी होगी तुम्ही नाडी बघा तिची हा ओ नाडी लंबी है काहीच्या नाडी बघा म्हणजे हाताची नाडी बघा बंद आहे हो
हां सचमुच बंद है इसका मतलब ये मर गया है इसका मतलब समझे जेठालाल इसका मतलब तो डोरेमोन इसका मतलब समझे अभिजी ये मर गया है ए आ लचमुरी भारिया आलो आलो अरे आलास का अन्ना ओए काय खून का केला सजा सांग मीना खून की लेलेसा इसका मतलब समझे पान कोंबडा हां पान कोंबडा मना खुड कोंबडा मना पोपट बदक मोर काही जत नाही जा तुम्ही आय रुको बादुश आपले आबे रुको का काही अभिजीत अभिजीत रुको नहीं तो तुम्हें संडा स्पेंड किया जाएगा हां संडा स्पेंड ना सस्पेंड असते ती हां वही किया जाएगा रुको ए अन्नाची पुरी खरं सांग का खुड केला सजा आयशपत मी नाही मारले याला खरं सांग नाही तर लय मारी येन नाही मारलेला मला हा मूर्ता बोल रहा येन नाही मारलेला म्हणजे येन नाही मारलेला चलो मूर्ता कैसे बोला दया देखो जरा ये जीवन है क्या इसे भी मेला यो इसका मतलब समझे दया ये हमें गंदी उड़ा रहा है हा आज का इधर जीवन है ए सुख काय कुठे पाहतेस इकडे मैं तो फोन कोणी केलेला मर्डर झाले म्हणून मला काय माहित जेसीबी आपले एसीबी मगाशी आलेल्या नंबरवरून फोन लावून बघा या उलट्याचाच फोन वाजतो येणच केला फोन अरे चुकायचा फोन करून काय सारखा ठेवलंस तर खून झालाय म्हणून जेव्हा अण्णाच म्हणला एसीपी ला कंडून बोलूया म्हणजे त्याच्या फिरणाऱ्या हाताने गव्हाचं पीठ करायचंय आवळलेले भरण्याची टोपण काढायची काय दया आतापर्यंत एका पण खुनाचा तपास लागला नाही आपल्याला हा चमन कोटा तुझा कारभारच गलतंड आहे त्यामुळं कसा लागेल तपास तपास हॅलो एसीबी प्रद्युमन स्पीकिंग साहेब हौसा म्हातारीनं खून केलाय आणि बॉडी घरातलं पण ठेवली आहे जावा लवकर हो चला लवकर चला चला ए म्हातारे तू मर्डर केलास काय मटन नाही केलं चिकन केलंय खाणार काय नाटकी करू म्हातारे खरं सांग नाहीतर मर्डर करीन काय मटन चारणार चिकन मात्र होईल ना ग बाबा अग म्हातारे तू कुणाला मर्डर करून मारलंयस काय मी नाही कुणाला मटन करून चारलेल अग म्हातारे तू कुणाला खून करून मारलंयस का मी नाही कुणाला ऊन करून चारलेल गॅस सप्लाय गरज चारती तसं ना म्हातारे तू मर्डर करून कुणाला संपिवलंयस काय मी नाही मटन एकटीने संपिवलेलं सगळ्यांनी संपिवलंय आईला बहिरीच आहे म्हातारी कुत्रे तू आहे बहिरी असेल आईला ही बरं ऐकू आलं म्हातारेला एसीबी चालायत ना म्हातारी गोळी झाल्या म्हातारे बरं झालं ते सेडीवालेसनी घालिवलंस नाहीतर आपली वाट लागली असती बरंशी आमू मुंडका असून त्या घरात पाय बी सगळं नेऊन वड्याला टाकून येजा म्हणजे कुणाला कळणार नाही बर बर ओ इसका मतलब समजे दया त्या म्हातारेनं आणि त्या श्यामनं मिळून खून केलाय आणि त्या बॉडीचं पाय त्या श्यामला टाकायला लावली ती सिपी आता काय करायचं आता आपण पाठला करून त्या श्यामचा धरायचं पाय धरायचा आणि त्याला पाडायचा आणि अटक करायची हा चालते चालते चल दया तू त्या वाटेन जा आणि जयपाल तू अभिजित नाव आहे माझं अभिजित तू त्या वाटेन जा हळूहारा आणि मी गायब होऊन तिकडे निघतो नाही वाटत चला जातो थांब सुटकायचं थांब सुट्टी द्यायचं नाही थांब पकडो हुडको ढूंढो थांब आर सुकायचं थांब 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 मी धरलाय आता माझं प्रमोशन होणार साहेब ऐक तरी गावा सुकायच्या खून करून बॉडीचं पाय टाका निघालेला शांत बसायचं तोंड धरते आता मी वरच्या आईजी साहेबांना फोन करतो आणि गुड न्यूज देतो याला पकडल्याची हॅलो आईजी साहेब बोला एसीबी प्रद्युमन माने गली जो खून झाला होता त्या खून याला मी पकडलंय बॉडीचं पाय टाका निघालेला वड्याला रंगे हात पकडले त्याला मी शाबास एसीबी त्या खुनीला पकड त्याला 10 लाख रुपये बक्षीस होत आता ती तुम्हाला मिळणार आहे थँक्यू साहेब आता कुठे आहे तुम्ही आता मी वाटे गावात आहे काका ठोंबरे बैलवाला त्याच्या घरापाशी आहे बर बर थांबा तिथं 10 मिनिटात आलो तुमचा सत्कार घेऊया आणि तुम्हाला 10 लाख रुपयाचं बक्षीस पण देऊया येस येस या लवकर या साहेब ही बघा मी खुनीला पकडले वा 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 तर अशा तऱ्हेने एसीबी प्रद्युमनने खुनीला पकडल्याबद्दल त्याला सत्कार करण्यात येत आहे आणि त्याला 10 लाख रुपये बक्षीस देण्यात येत आहे थँक्यू साहेब बरं बघू जरा बॉडीचं पाय दया बॅगेतलं पाय काढून दाखव आणि इकडे बघ
कुठल्या बॉडीचं पाय? म्हाताऱ्याने कोंबडी कापलेली आणि मला म्हणली पाय आणि पकड टाकून येजा वड्याला. अरे एसीपी माझा फुकट जायला पडे गेला आणि 10 लाख रुपये इकडे आणि काय ते हार. हो ती बघा बॉडीचं पाय कुठं आहे ती. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे. नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा. व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.